स्टार्ट करूया आपल्या गालबन इनिस केल्ले ते मजराचे सगळे इनिशिएटीव आता मातशें ते वायड करता सॉरी क्रॉस राम Ya. Es el peligro. या कलेच्या माध्यमातल्या रोजगाराची संधी बाबतीत विकासासाठी कर्तव्यदक्ष अधिकारी बालभवन पुढे पडताना आम्ही सणास कळतात सर बालभवन आणि अपना घराच्या वतीने तुमचे या समाजाचे स्वागत करतात आमच्यामध्ये उपस्थित असतात नमोस्तुते भो दीपगंधे पस्कन ज्योतिषां प्रतिरोधयाः आरोग्यं देहि पुत्रांचे भवार्थांचे प्रयोजने शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा छत्रपती विनाशाय दीपज्योती नमोस्तुते